Okay, so we will start. Okay, we have started to the chapter living world and classification of microbes. This is very important chapter. 8th स्टँडर्डचं पहिलं चॅप्टर आहे जे आपल्यासाठी परीक्षेच्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये आपण मुख्यत्वे लिव्हिंग वर्ल्ड जे आहे आपल्या सभोवताली असणारी सजीव सृष्टी, त्या सजीव सृष्टीचा अभ्यास करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण मायक्रो ऑर्गॅनिझमचं सुद्धा जे क्लासिफिकेशन आहे ते आपण त्याच्यामध्ये बघणार. तर मागच्या क्लासमध्ये आपण नीड ऑफ क्लासिफिकेशन बघितलं की क्लासिफिकेशनची आवश्यकता का असते त्याचा अभ्यास आपण कालच्या क्लासमध्ये केला. त्याच्यानंतर आपण काय बघितलं की क्लासिफिकेशन ज्या ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांची अभ्यास आपण केला की सगळ्यात आधी कोणी केलं, त्याच्यानंतर कोणी काय केलं, कोणते कोणते क्लासेस त्याच्यामध्ये ऍड होत गेले, कशा पद्धतीनं मोनेरा ऍड झाला, कशा पद्धतीनं प्रोटिस्टा ऍड झाला, मग कशा पद्धतीनं आधी व्हेजिटॅबिलिया ॲनिमॅलिया होते वगैरे वगैरे. जसं की कार्ल लिनियस आहे, त्या कार्ल लिनियसने व्हेजिटॅबिलिया आणि ॲनिमॅलिया या दोन गटांमध्ये सगळ्या सजीवांचं वर्गीकरण केलं. काहींना त्याने प्लांट्स म्हटलं, काहींना त्याने ॲनिमल्स म्हटलं. जे प्लांट्स आहेत ते व्हेजिटॅबिलियामध्ये मोडलेत आणि जे ॲनिमल्स आहेत ते ॲनिमॅलियामध्ये टाकून दिलेत. अशा पद्धतीनं मग हेकेल आला. हेकेलनं त्याच्यामध्ये प्रोटिस्टा किंवा त्या तोपर्यंत मायक्रो ऑर्गॅनिझमचा शोध लागला होता, मग त्याला प्रोटिस्टा नाव त्यांनी देऊन टाकलं. मग चॅटनने या मायक्रो ऑर्गॅनिझमचा अभ्यास करत असताना त्याला प्रोकॅरियोट्स आणि युकॅरियोट्स असा डिफरन्स समजला की जसं काहींमध्ये न्यूक्लियस पूर्णपणे डेव्हलप झालेलं नसतं, सेल डेव्हलप झालेली नसते, सेल मधले ऑर्गॅनेल्स आपल्याला व्यवस्थित डेव्हलप झालेले दिसत नाही, त्यांना प्रोकॅरियोट्स म्हटलं. ज्यांच्यामध्ये ते दिसतात त्यांना युकॅरियोट्स म्हटलं. अशा पद्धतीनं आपल्याला हे काय म्हणूयात आपण वेगवेगळ्या प्रकारचे ग्रुप्स तयार होताना दिसले. प्रोटिस्टा, प्लांट्स, ॲनिमल्स, त्याच्यामध्ये आता प्रोकॅरियोट, युकॅरियोट ऍड झाले. कोपलँड नावाचा शास्त्रज्ञ होता 1938 मध्ये, त्याने त्याच्यामध्ये मोनेरा नावाचा एक ग्रुप ऍड केला. त्याच्यामध्ये त्याला अजून काही बारीक डिफरन्सेस दिसले. प्रोकॅरियोट्स युनिसेल्युलर असतील तर त्याने ते मोनेरामध्ये टाकले, युकॅरियोटिक युनिसेल्युलर असतील तर त्याने प्रोटिस्टामध्ये टाकले. त्याच्यानंतर मग प्लांट्स आणि मग ॲनिमल्स. मग याच्यानंतरचा आपला सगळ्यात महत्वाचा शास्त्रज्ञ आपण बघितला होता तो म्हणजे रॉबर्ट हार्डिंग्स व्हिटॅकर. तो म्हणजे रॉबर्ट हार्डिंग्स व्हिटॅकर. हा जो रॉबर्ट हार्डिंग्स व्हिटॅकर होता याने 1969 मध्ये आपल्याला 5 किंगडम क्लासिफिकेशन दिलं होतं. 5 किंगडम सांगितले होते. त्याच्यामध्ये पहिला मोनेरा, त्याच्यानंतर दुसरा प्रोटिस्टा, त्याच्यानंतर तिसरा फंगाय, त्याच्यानंतर चौथा प्लांट्स आणि मग ॲनिमल्स, असे 5 किंगडम त्यांनी सांगितले होते. पण हे वर्गीकरण करताना त्यांनी इन डिटेल अभ्यास केला होता. प्रत्येक सजीवाचे कॅरेक्टरिस्टिक्स आणि त्याच्यानुसार त्यांचे क्रायटेरियावरनं त्यांचं वर्गीकरण केलं होतं. म्हणजे उदाहरणार्थ त्याने पहिल्यांदा कॉम्प्लेक्सिटी ऑफ सेल स्ट्रक्चर बघितलं की सेलचं स्ट्रक्चर ते कॉम्प्लेक्स आहे का सिंपल आहे, म्हणजे प्रोकॅरियोटिक आहे का युकॅरियोटिक आहे, ते त्याने बघितलं. मग कॉम्प्लेक्सिटी ऑफ ऑर्गॅनिझम बघितलं, मग एकच सेल आहे का खूप साऱ्या सेल्स आहेत, असं त्यानं वर्गीकरण केलं. त्याच्यानंतर मग मोड ऑफ न्यूट्रिशन बघितला, मग ऑटोट्रॉफिक आहे का सॅप्रोफायटिक आहे का हेट्रोट्रॉफिक आहे, याच्यावरनं त्याने प्लांट्स, फंगाय, ॲनिमल्स असे वर्गीकरण केले. मग त्याच्यानंतर प्लांट्स मध्ये पण प्रोड्युसर्स आहेत का, ॲनिमल्स कन्झ्युमर्स आहेत का, फंगी डिकम्पोजर्स आहेत का, असे लाईफस्टाईल वरनं सुद्धा त्याने त्यांचे क्लास केले. आणि प्रोकॅरियोट्स पासून युकॅरियोट्स निर्माण झाले असतील किंवा युकॅरियोट्स पासून मल्टीसेल्युलर, युनिसेल्युलर पासून मल्टीसेल्युलर निर्माण झाले असतील, हे आपण बघितलं. हा चार्ट पण आपण कालच्या क्लासमध्ये अभ्यासला होता की बाबा लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत तर त्यांचं वर्गीकरण प्रोकॅरियोट्स आणि युकॅरियोट्स असं केलं. प्रोकॅरियोट्स मध्ये सगळे युनिसेल्युलरच आढळतात, मग त्याचा किंगडम मोनेरा करून टाकला. युकॅरियोट्स मध्ये मात्र युनिसेल्युलर पण आढळतात, मल्टीसेल्युलर पण आढळतात. म्हणजे युकॅरियोट्स मध्ये युनिसेल्युलर आहेत त्यांना प्रोटिस्टा म्हटलं. त्याच्यानंतर युकॅरियोट्स मध्ये जे मल्टीसेल्युलर आहेत त्याच्यामध्ये काहींमध्ये सेलवाल असते, काहींमध्ये सेलवाल नसते. काहींमध्ये सेलवाल असते पण ते फोटोसिंथेसिस करू शकत नाहीत, काहींमध्ये सेलवाल असते ते फोटोसिंथेसिस करू शकतात. मग ज्यांच्यामध्ये सेलवाल असते पण ते फोटोसिंथेसिस करू शकत नाहीत त्याला फंगी म्हटलं. ज्यांच्यामध्ये सेलवाल असते पण फोटोसिंथेसिस करू शकतात त्यांना प्लांटी म्हटलं. आणि ज्यांच्यामध्ये सेलवालच नसते त्यांना ॲनिमॅलिया म्हटलं. अशा पद्धतीनं
हे क्लासिफिकेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स हे आपण कालच्या क्लासमध्ये अभ्यासले. ओके, चला मग आता आपल्याला आज पहिला किंगडम बघायचा आहे. ज्याचं नाव आहे मोनेरा. ज्याचं नाव आहे मोनेरा. आता हा जे मोनेरा नावाचा किंगडम आहे बघा, या मोनेरा नावाच्या किंगडम मध्ये आपल्याला काय दिसून येतं, याच्यामध्ये ऑल टाइप्स ऑफ बॅक्टेरिया आपल्याला सापडतात. प्रो मोनेरा मध्ये काय घेतलंय बघा, प्रोकॅरियोटिक, युनिसेल्युलार, लिव्हिंग ऑर्गॅनिझम यांचा समावेश या मोनेरा नावाच्या किंगडम मध्ये होतो. हे आपण मागच्या चॅप्टरवरनं बघितलं. मग हे जे प्रोकॅरियोटिक युनिसेल्युलर मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत यांच्यामध्ये सगळे बॅक्टेरिया मोडतात. अजून कोण मोडतं, ब्ल्यू ग्रीन अल्गी मोड, अल्गी, शेवाळ, नील हरित शैवाल ज्याला म्हटलं जातं ते नील हरित शैवाल, ब्ल्यू ग्रीन अल्गी आणि बॅक्टेरिया यांचा समावेश या मोनेरा नावाच्या किंगडम मध्ये होताना आपल्याला दिसतो. त्याच्यानंतर त्याचे काय काय गुणधर्म आहेत, काय काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत या ग्रुप मध्ये मोडणारे ॲनिमल्स, ऑर्गॅनिझम्स, मायक्रो ऑर्गॅनिझम्स, ऑल टाइप्स ऑफ बॅक्टेरिया आणि ब्ल्यू ग्रीन अल्गी, त्यांचे काय काय गुणधर्म आहेत. तर सगळ्यात महत्वाचा गुणधर्म आहे की ते सगळे युनिसेल्युलर आहेत. ते सगळे युनिसेल्युलर आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा गुणधर्म त्यांचा असा आहे की दे आर ऑटोट्रॉफिक और हेटेरोट्रॉफिक. सम ऑफ द microorganisms from this group either they are autotrophic or some are heterotrophic. What is mean by autotrophic? आपण बघितलं, they can make their own food material. They can make their own food material. Such are called as autotrophic. याच्यामधले हे जे ब्ल्यू ग्रीन अल्गी आहे का, these blue green algae are autotrophic in nature. They can make their own food material. Whereas bacteria जे आहे, these bacteria are heterotrophic in nature. So both kinds of microorganisms are present in the Monera category, bacteria and blue green algae, because all these are prokaryotic unicellular microorganisms. हे सगळे प्रोकॅरियोटिक आहे आणि युनिसेल्युलर आहेत, म्हणून त्यांना मोनेरामध्ये ऍड केलं. मोनेरामध्ये पण आपल्याला डायव्हर्सिटी दिसते की काही बॅक्टेरिया आहेत, काही ब्ल्यू ग्रीन अल्गी आहेत. बॅक्टेरिया जे आहेत त्या हेटेरोट्रॉफिक आहेत, ब्ल्यू ग्रीन अल्गी जे आहेत त्या ऑटोट्रॉफिक आहेत. सगळे युनिसेल्युलर आहेत, सगळे प्रोकॅरियोटिक सेल्स आहेत. प्रोकॅरियोटिक सेल्स विदाउट डिस्टिंक्ट न्यूक्लियस ऑर सेल ऑर्गेनेल्स. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे वेगळं सेपरेट असं डिस्टिंक्ट असं न्यूक्लियस आपल्याला ओळखायला येत नाही त्यांच्या सेलच्या स्ट्रक्चरमध्ये. आणि सेल वॉल पण सेल ऑर्गेनेल्स पण त्याच्यामध्ये व्यवस्थित डेव्हलप झालेले नसतात. अशा पद्धतीच्या ज्या सेल्स आहेत त्या सगळ्या मोनेरा नावाच्या कॅटेगरीमध्ये मोडतात. आता याची काही उदाहरणं आपल्यासाठी महत्वाची आहेत. स्ट्रेप्टोकॉकस न्यूमोनी, ज्या बॅक्टेरियामुळे आपल्याला न्यूमोनिया होतो तो हा स्ट्रेप्टोकॉकस न्यूमोनी. कॉकस आहे त्याचं कारण याचा शेप ओव्हल आहे, गोल आहे, म्हणून याला कॉकस असं म्हटलं गेलंय. बॅक्टेरियाचे वेगळे वेगळे त्यांच्या शेपवरनं वेगळे वेगळे नावं आहेत. कॉकस आहेत, पॅसिलाय आहेत, व्हायब्रिओ आहेत, वगैरे वगैरे, ते येतील तुम्हाला नंतर कधी. पण आता इथे कॉकस आहे कारण याचा शेप गोल आहे, ओव्हल शेपचा हा बॅक्टेरिया आहे, म्हणून हा स्ट्रेप्टोकॉकस न्यूमोनी, ज्याच्यामुळे न्यूमोनिया होतो. तो मोनेरा नावाच्या कॅटेगरी आपल्याला विचारलं जातं बरं का परीक्षेत. Which of the following microorganism is in the Monera? Is from the Monera. आपल्याला खाली 2-3 ऑप्शन असतात, त्याच्यातले आपल्याला बॅक्टेरियाची जी एक्झाम्पल्स आहेत, ब्ल्यू ग्रीन अल्गीची जी एक्झाम्पल आहेत ती आपल्याला याच्यामध्ये शोधावी लागतील. शॉर्टकट मध्ये यस असं पण म्हणतात, यस ऑर यस, किंवा स्टॅफिलोकॉकस ऑरियस. पुन्हा कॉकस आहे कारण शेप गोल आहे म्हणून. अशा पद्धतीनं आता हा फूड पॉइझनिंग करणारा मायक्रो ऑर्गॅनिझम, याच्यामुळे फूड पॉइझनिंग होतं. जर का स्टॅफिलोकॉकस बॅक्टेरिया फूड वरती बसला, जे उघडं फूड मटेरियल असतं हवेमध्ये, हा यस ऑरियस आढळतो.
आणि हा जर का फूड वरती बसला, त्या फूड मध्ये जर का त्याचं पॉइझनिंग झालं, टॉक्सिन तो सिक्रेट करतो आणि त्याच्यामुळे आपल्याला वॉमिटिंग होणं, लॅट्रिन होणं वगैरे वगैरे होत असतं. जसं स्ट्रेप्टोकॉकस न्यूमोनिया असेल, स्टॅफिलोकॉकस ऑरियस असतील, these are the microorganisms which comes under the category of Monera because they are prokaryotic unicellular microorganisms. त्याच्यातलं प्रत्येक सेल जी आहे ती सेपरेट मायक्रो ऑर्गॅनिझम आहे. प्रत्येक सेल जो आहे तो सेपरेट लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे. त्याच्यानंतर सॅल्मोनेला टायफी, दिस इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट बॅक्टेरिया. सॅल्मोनेला टायफी, ज्याच्यामुळे आपल्याला टायफॉइड होतो. आपल्याला परीक्षेत विचारतात टायफॉइड कॉझिंग बॅक्टेरिया इज डॅश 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 डॅश. त्याच्यामध्ये आपल्याला लिहिता आलं पाहिजे सॅल्मोनेला टायफी इज द बॅक्टेरिया विच इज द पॅथोजन फॉर टायफॉइड. ज्याच्यामुळे टायफॉइड होतो असा आपला सॅल्मोनेला टायफी नावाचा बॅक्टेरिया कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतोय? मोनेरा नावाच्या कॅटेगरीमध्ये मोडतोय. मोनेरा ज्याच्यामध्ये सगळे प्रोकॅरियोटिक असतात, सगळे युनिसेल्युलर प्रोकॅरियोटिक असतात. अशा पद्धतीचा हा आपला पहिला क्लास. पण याच्यामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे की ऑटोट्रॉफिक सुद्धा आहेत आणि हेटेरोट्रॉफिक सुद्धा आहेत. ऑटोट्रॉफिक कोण आहेत? ब्ल्यू ग्रीन अल्गी च्या ऑटोट्रॉफिक आहेत. बॅक्टेरिया हेटेरोट्रॉफिक आहे. बॅक्टेरिया कॅन नॉट मेक देअर ओन फूड मटेरियल. ते जर तसं करू शकत असते तर ते आपल्या शरीरात एंटरच केलं नसतं, त्यांना गरजच नसते. पण ते स्वतःचं अन्न स्वतः बनवू शकत नाहीत, म्हणून ते आपल्या शरीरामध्ये आपल्या सेल्स मध्ये एंटर करतात आणि त्याच्यामुळे मग आपल्याला डिसिजेस होतात, काही बॅक्टेरियल डिसिजेस जे आहेत ते. तशा पद्धतीनं बॅक्टेरिया आणि ब्ल्यू ग्रीन अल्गी यांचा समावेश या मोनेरा नावाच्या कॅटेगरीमध्ये होतो. त्याच्यानंतर सेकंड किंगडम जो आहे तो आहे प्रोटिस्टा नावाचा किंगडम. प्रोटिस्टा. आता याच्यामध्ये आपण म्हटलं होतं की युकॅरियोटिक मोडतात, युकॅरियोटिक. आणि त्यातही कोणते युकॅरियोटिक? जे युनिसेल्युलर आहेत. जे युनिसेल्युलर आहेत ते युनिसेल्युलर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम्स आर इन्क्लुडेड इन द किंगडम सेकंड, दॅट इज प्रोटिस्टा. आता यांचं काय कॅरेक्टरिस्टिक्स आहे, त्यांचे काय गुणधर्म आहेत, ते आर व्हेरी इम्पॉर्टंट. जसं की याच्यामध्ये सगळे सिंगल सेल ऑर्गॅनिझम्स आहेत, युनिसेल्युलर आहेत, म्हणून सगळे ऑर्गॅनिझम्स इन द प्रोटिस्टा आर सिंगल सेल्ड एनिमल्स विथ वेल डिफाइंड न्यूक्लियस आहे त्यांच्यामध्ये, कारण युकॅरियोटिक आहे म्हणून वेल डिफाइंड न्यूक्लियस आहे. विच न्यूक्लियस इज एनक्लोज्ड इन अ न्यूक्लिअर मेम्ब्रेन. त्या न्यूक्लिअर मेम्ब्रेनच्या आतमध्ये ते न्यूक्लियस असतं. अशा पद्धतीनं असा एक न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे आणि या न्यूक्लिअर मेम्ब्रेनच्या आतमध्ये हे न्यूक्लियस वेल डिफाइंड आहे. आपल्याला ते दिसतं की एवढंच न्यूक्लियस आहे. सेपरेटली आपण मायक्रो ऑर्गॅनिझमला जर का अंडरस्कोप बघितलं, मायक्रोस्कोप, तर आपल्याला क्लिअरली व्हिजिबल होतं की दिस इज न्यूक्लियस ऍट द सेंटर ऑफ द सेल, कारण त्याच्या भोवती तो न्यूक्लिअर मेम्ब्रेन असतो आणि त्याच्यामुळे तो डिफाईन होतो. डिफाईन न्यूक्लियस एनक्लोज्ड इन अ न्यूक्लिअर, वेल डिफाईन न्यूक्लियस. सेपरेटली आपण त्याला म्हणू शकतो की धिस पार्ट इज द न्यूक्लियस व्हेन वी ऑब्झर्व दॅट अंडर अ मायक्रोस्कोप. अशा पद्धतीनं सिंगल सेल ऑर्गॅनिझम्स असतात विथ वेल डिफाईन न्यूक्लियस विच इज एनक्लोज्ड इन अ न्यूक्लिअर मेम्ब्रेन. न्यूक्लिअर मेम्ब्रेन मध्ये एनक्लोज झालेला न्यूक्लियस असतो. त्याच्यानंतर हे जे प्रोटिस्टा नावाचे यांचं खूप महत्वाचं कॅरेक्टरिस्टिक आहे बघा. इट इज मायक्रो ऑर्गॅनिझम, unicellular eukaryotic microorganism. All the protista, they have pseudopodia, cilia or flagella like structures. त्यांच्या अंगावरती विशिष्ट प्रकारचे ऑर्गन्स असतात, सुडोपोडिया असतात. जसं की उदाहरणार्थ अमिबाचं उदाहरण घेतलं, हे जे एक्सटेन्शन्स आहेत बॉडीचे बाहेर आलेले पार्ट आहेत, दी आर सुडोपोडिया. सुडोपोडिया म्हणजे छद्मपाद, म्हणजे खोटे पाय. यांचा वापर ते लोकोमोशन साठी करतात. खोटे पाय ते दिसतात पायांसारखे, म्हणजे ते ऍक्च्युली पायांचं काम करतात. पायांसारखे नसले दिसत तरी सुद्धा ते पायांचं काम करतात. खोटे पाय, छद्मपाद, सुडोपोडिया. सुडो म्हणजे खोटे, पॉड्स म्हणजे पाय. अशा पद्धतीनं
लोकोमोशनसाठी एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी यांचा त्यांना उपयोग होतो. आता हा इथे आहे ना, तर हा अमिबा काय करतो, याचा शेप त्याला बदलता येतो. मग तो इथनं असा शेप तयार करतो, याला असं आतमध्ये घेतो आणि इकडे शेप करतो. मग याच्यानंतर पुन्हा तो इकडे याला घेतो, याला पण तसंच, याला पण तसंच, याला पण तसंच, आणि यांचा उपयोग करून तो असा पुढे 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 सरकतो. त्याला सुडोपोडिया असं म्हटलं जातं. सुडो खोटे, पोडिया म्हणजे पॉड्स, पाय. हे अमिबामध्ये आपल्याला आढळतात. हेअर लाईक सिलिया, हेअर लाईक केसांसारखे बारीक बारीक अवयव आपल्याला या पॅरामेशियमच्या अंगावरती दिसतील इथं, अगदी बारीक असे सिलिया, हेअर लाईक स्ट्रक्चर्स विच आर प्रेझेंट ऑन दी बॉडी ऑफ द पॅरामेशियम. आता हे जे आहेत हे सुद्धा कशासाठी, लोकोमोशनसाठी. या केसांची हालचाल होते आणि या पॅरामेशियम पुढे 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 सरकू शकतो. So for locomotion purpose there is a specific hair-like structures like cilia on the body of paramecium. On the body of amoeba there is a pseudopods आणि some whip-like structures are present in the euglena. हा euglena नावाचा आहे तिसरा युनिसेल्युलर युकॅरियोटिक मायक्रोऑर्गॅनिझम, ज्याला आपण प्रोटिस्टा म्हणतो, तो युग्लेना नावाचा ऑर्गॅनिझम. हा याला फ्लॅजेला असतं, व्हीप लाईक शेपटी सारखा एक लांब धागा तुम्हाला इथे दिसत असेल. याचा वापर करून सुद्धा हा ऑर्गॅनिझम पुढे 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 सरकू शकतो, लोकोमोट करू शकतो, लोकोमोशन शक्य होते, हालचाल शक्य होते, आपली जागा बदलता येते. सो अमिबामध्ये सुडोपोडिया, पॅरामेशियम मध्ये आपल्याला सिलिया आणि युग्लेना मध्ये आपल्याला फ्लॅजेला दिसतं. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. हे जोड्या लावायला पण येतात किंवा ऑड वन आउटला पण येतात किंवा कशाही पद्धतीने याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. सो अमिबा, पॅरामेशियम आणि युग्लेना, these are the three examples of these protista. याच्या व्यतिरिक्त some of the organisms like volvox is another kind of organism which is present in the protista. volvox सुद्धा एक एनिमल आहे, मायक्रो ऑर्गॅनिझम आहे की जो याच्यामध्ये समाविष्ट असतो. म्हणजे उदाहरणार्थ अमिबा, पॅरामेशियम, युग्लेना आणि volvox असे 4 एक्झाम्पल्स आपल्याला याचे सापडतात. आता हे जे प्रोटिस्टा आहे, या प्रोटिस्टा मध्ये सुद्धा काही ऑटोट्रॉफिक आहेत आणि काही हेटेरोट्रॉफिक आहेत. काही ऑटोट्रॉफिक आहेत, काही हेटेरोट्रॉफिक आहेत. ऑटोट्रॉफिक की जे स्वतःचं अन्न स्वतः बनवू शकतात. याच्यामध्ये युग्लेना नावाचा जो ऑर्गॅनिझम आहे हा, इट कॅन मेक फोटोसिंथेसिस, इट कॅन डू फोटोसिंथेसिस, इट कॅन मेक इट्स ओन फूड मटेरियल. का? कारण याच्यामध्ये क्लोरोफिल प्रेझेंट असतं, याच्यामध्ये क्लोरोफिल प्रेझेंट असतं. व्हॉल्वॉक्स याच्यामध्ये सुद्धा क्लोरोफिल प्रेझेंट असतं. दे कॅन मेक देअर ओन फूड मटेरियल. ऑटोट्रॉफिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स युग्लेना आणि व्हॉल्वॉक्स नावाचे एकच सेल आहे, युनिसेल्युलर आहे, पण तरी पण ते स्वतःचं अन्न स्वतः बनवू शकतात. आणि म्हणून प्रोटिस्टामध्ये 2 प्रकारचे मायक्रो ऑर्गॅनिझम, एक ऑटोट्रॉफिक की दे कॅन मेक देअर ओन फूड मटेरियल आणि दुसरं हेटेरोट्रॉफिक की दे कॅन नॉट मेक देअर ओन फूड मटेरियल. अमिबा आणि पॅरामेशियम. पॅरामेशियमचा आकार बघा, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम. हा आपल्याला परीक्षेत येतो. जस्ट लाईक अवर स्लीपर चप्पल, आपली जी स्लीपरची चप्पल असते त्या पद्धतीचा आकार आपल्याला या पॅरामेशियमचा दिसतोय. आणि आपल्याला परीक्षेत असं पण विचारलं जातं की द मायक्रो ऑर्गॅनिझम विच इज हॅव्हिंग अ शेप लाईक अ स्लीपर चप्पल, दॅट्स अ पॅरामेशियम. आणि अमिबा डोंट हॅव इट्स ओन शेप, याला स्वतःचा शेप नसतो. अमिबा स्वतःचा आकार बदलू शकतो, कशाही पद्धतीचा आकार तो धारण करू शकतो, त्याला कुठलाही विशिष्ट शेप नाही. पॅरामेशियमला आहे, युग्लेनाला आहे. पॅरामेशियमचा आकार आपल्याला कसा दिसतोय, स्लीपर चप्पल सारखा आपल्याला दिसतोय. या आकृत्या परीक्षेत येतात. युग्लेनाचं पण डायग्राम लक्षात ठेवा, हे आपल्याला परीक्षेत येतं, डायरेक्टली चित्र येतं आणि विचारलं जातं आयडेंटिफाय द मायक्रो ऑर्गॅनिझम विच इज शोन हिअर. कसे मायक्रो ऑर्गॅनिझम कोणते दिले ते एकदा ओळखून दाखवा, अशा पद्धतीचे प्रश्न येतात.
ऑटोट्रॉफिक मध्ये युग्लेना आणि व्होल्वॅक्स आहेत, तर हेटेरोट्रॉफिक मध्ये अमिबा आणि पॅरामेशिया. त्याच्यानंतर तिसरा किंगडम जो आज आपल्याला अभ्यासायचा आहे दॅट इज फंगी, किंवा ज्याला आपण फंगाय असं म्हणतो. आता हे जे फंगी आहे किंवा फंगाय आहे हे नॉन ग्रीन आहेत. म्हणजे काय, तर यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं क्लोरोफिल नाही, कुठल्याही प्रकारचं क्लोरोप्लास्ट नाही, यांना स्वतःचं अन्न स्वतः बनवता येत नाही, नॉन ग्रीन आहेत. युकॅरियोटिक आहेत बरं का, यांच्या सेलमध्ये न्यूक्लियस प्रेझेंट आहे, न्यूक्लियस सेपरेटली आयडेंटिफाय पण होतं, त्याला न्यूक्लिअर मेम्ब्रेन पण असतो आणि आपल्याला इतर ऑर्गॅनेल्स व्यवस्थितपणे डेव्हलप झालेले दिसतात. हे हेटेरोट्रॉफिक आहेत, म्हणजे इतरांवरती अवलंबून आहे. विशेषतः सॅप्रोट्रॉप्स आहेत. सॅप्रोट्रॉप्स म्हणजे काय, तर द ऑर्गॅनिझम्स विच लाईव्ह ऑन द डेड मटेरियल, जे मृत अवशेषांवरती जगतात त्यांना आपण सॅप्रोट्रॉफिक असं म्हणतो, किंवा मराठीमध्ये त्यांना एक खूप छान शब्द आहे मृतोपजीवी वनस्पती, किंवा फॉर दॅट मॅटर फंगाय, सजीव, मृतोपजीवी, जे मृत शरीरावरती जगतात किंवा डेड मॅटर वरती जगतात, असे सॅप्रोट्रॉप्स, किंवा यांना अजून मला इंग्रजीमध्ये सॅप्रोफायटिक असं पण म्हणतात. सॅप्रोफायटिक म्हणा, सॅप्रोट्रॉप्स म्हणा, किंवा मृतोपजीवी म्हणा, तिघांचा अर्थ एकच आणि त्याचा अर्थ फंगाय. नॉन ग्रीन आहे, क्लोरोफिल नाही, त्याच्यामुळे हे स्वतः अन्न बनवू शकत नाही. युकॅरियोटिक आहेत. सेलवाल यांच्यामध्ये प्रेझेंट असते, सेलवाल इज प्रेझेंट इन फंगाय, व्हेरी इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक. प्लांट्स आहेत, प्लांट्स मध्ये सेलवाल असते. बॅक्टेरिया आहे, बॅक्टेरियांमध्ये सेलवाल असते. आणि तिसरं फंगाय, फंगाय मध्ये सेलवाल असते. आपल्याला परीक्षेमध्ये असा पण प्रश्न येतो, व्हिच ऑफ द फॉलोइंग मायक्रो ऑर्गॅनिझम और व्हिच ऑफ द फॉलोइंग ऑर्गॅनिझम्स हॅव सेल वॉल इन देअर बॉडी. तर फक्त प्लांट्स, त्याच्यानंतर बॅक्टेरिया आणि फंगाय, तिघांमध्येच आपल्याला सेलवाल दिसते. त्या फंगाय मध्ये सेलवाल आहे. यांच्या सेलवालचे खास वैशिष्ट्य आहे. याचं कारण असं आहे की यांचे सेलवाल एका टफ आणि कॉम्प्लेक्स अशा शुगर पासून बनलंय, ज्याचं नाव आहे कायटिन नावाची शुगर. ही कायटिन नावाची शुगर फक्त आणि फक्त फंगायच्या सेलवॉल मध्येच आढळते. इतर कुठल्याही दुसऱ्या प्रकारच्या सेलवॉल मध्ये तुम्हाला ही कायटिन नावाची शुगर आढळणार नाही. प्लांटच्या सेलवॉल मध्ये आढळणार नाही, बॅक्टेरियाच्या सेलवॉल मध्ये आढळणार नाही. ओनली इन द सेल वॉल ऑफ द फंगाय. दिस इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ फंगाय. त्या फंगायचं किंवा बुरशीचं, किंवा ज्याला आपण काय कवक असं म्हणतो, त्या कवकांच्या खूप महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की यांची सेलवाल असते आणि त्या सेलवाल मध्ये कायटिन नावाची एक शुगर असते. त्याच्यानंतर यांची जी बॉडी जर तुम्ही बघितली तर तुम्हाला थ्रेड लाईक बॉडी दिसेल, धाग्यांसारखी बॉडी दिसेल. जर तुम्ही 2-4 दिवस जर का पाव किंवा रोटी किंवा चपाती घरामध्ये पडलेली असेल, एखाद्या ठिकाणी पडलेली आहे, जर असं मॉइस्ट एन्व्हायरमेंट आहे, तर लगेच त्याच्यावरती दुसऱ्या-तिसऱ्या दिवशीच तुम्हाला एक धाग्यांसारखं फायबर लाईक स्ट्रक्चर दिसायला लागेल. त्याला आपण बुरशी असं म्हणतो आपल्या साध्या भाषेमध्ये. तर त्या थ्रेड लाईक स्ट्रक्चर इज नथिंग बट द फंगाय. त्यांच्यामध्ये मेनी न्यूक्लिआय आर प्रेझेंट, एकापेक्षा जास्त न्यूक्लियस असतात त्यांच्या सेल. मेनी न्यूक्लिआय आर प्रेझेंट. सायटोप्लाझम इज प्रेझेंट. So thread-like structure, cells having with many nuclei and cytoplasm. हे सगळे या फंगीचे खूप महत्वाचे कॅरेक्टर. हे यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतात. हे यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतात. बाकीच्यांमध्ये अशाही पद्धतीची सेलवॉल नाही, त्याच्यामध्ये कायटिन शुगर आहे, किंवा थ्रेड लाईक बॉडी नाही, किंवा मेनी न्यूक्लियस त्यांच्या सेलमध्ये प्रेझेंट नाही. हे खूप महत्वाचं वैशिष्ट्य या फंगाईचं आपल्याला दिसून येतं. आता याची एक्झाम्पल्स कोणती कोणती? व्हेरी इंटरेस्टिंग एक्झाम्पल. बेकर्स ईस्ट. बेकरीमध्ये जे ईस्ट वापरलं जातं ना, ते एक प्रकारचं फंगाय आहे. युनिसेल्युलर आहे ईस्ट, हे युनिसेल्युलर आहे. आता या फंगायमध्ये युनिसेल्युलर पण आढळतात, मल्टीसेल्युलर पण आढळतात. युनिसेल्युलर हे ईस्ट जे युनिसेल्युलर आहे, हे खूप महत्वाचं एक्झाम्पल आहे. कारण हे बेकरीमध्येच वापरलं जातं का, तर नाही, हे अजून शुगर इंडस्ट्रीमध्ये सुद्धा वापरलं जातं. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यापासून अल्कोहोल मिळवलं जातं, त्याच्यापासून बेकरी मधले खूप वेगवेगळे प्रॉडक्ट्स मिळवले जातात. तर हे ईस्ट नावाचं जे फंगाय आहे, जे आपल्यासाठी खूप आणि खूप महत्वाचं आहे. एक प्रकारचं बुरशीचा तो प्रकार आहे. आणि वी यूज इट इन अ बेकरी इंडस्ट्री, वी यूज इट इन अ शुगर इंडस्ट्री
to get all the bakery products and to get the alcohol. Okay. Second most example is a aspergillus fungi. That fungi grows on the corn. मक्याच्या झाडावरती आढळणारी जी भुशी असते कणसांवरती, that is an aspergillus fungus. हे aspergillus fungus हे हेटेरोट्रॉफिक आहे. ते त्या मकाच्या कणसावरती जगतं, वाढतं. तिथे ते काय म्हणू आपलं जीवन जगतं. त्याच्यानंतर another example, penicillium. This penicillium fungus is a very important because we get the first antibiotic penicillin from this fungus called as penicillium. या पेनिसिलियम नावाच्या फंगस पासनं आपल्याला आपलं पहिलं अँटीबायोटिक मिळालेलं आहे. त्याचा उपयोग करून हजारो लोकांचे प्राण वाचलेले आहेत. ज्याला मॅजिक ड्रग म्हटलं गेलं होतं सुरुवातीच्या काळामध्ये, ते पेनिसिलिन नावाचं औषध अँटीबायोटिक that we got from this fungi called as penicillium. त्याला पेनिसिलियम नावाच्या फंगस पासून मिळवलं गेलं, म्हणून खूप महत्त्वाचं. मशरूम्स, मोस्ट ऑफ द पीपल्स जनरली मशरूम्सला ईट करतात, तर त्यात मशरूम्स आर नथिंग बट द फंगाय. याच्यामध्ये तुम्हाला थ्रेड लाईक स्ट्रक्चर दिसेल आणि वरती एक स्पोरॅन्शियम नावाचं स्ट्रक्चर दिसेल, सॅक लाईक स्ट्रक्चर. याच्यामध्ये याचे स्पोर्स असतात आणि जेव्हा हे स्पोरॅन्शिया बस्ट होतं तेव्हा हे सगळे स्पोर्स जमिनीवरती खाली पडतात आणि त्याच्यापासून नवीन प्रकारचा फंगस जन्माला येतो. नवीन फंगस जन्माला येतो, तो वाढतो, ग्रो करतो. असेक्शुअल काइंड ऑफ रिप्रोडक्शन आपल्याला या फंगाईमध्ये दिसतो, स्पोर फॉर्मेशनच्या स्वरूपामध्ये. म्युकर हे त्याचं एक खूप महत्वाचं एक्झाम्पल आहे. म्युकर असेल किंवा मशरूम असेल, पेनिसिलियम असेल, ॲस्परजिलस असेल, बेकर्स असतील, these are the examples of these fungi. So very important kind of microorganisms. Some are unicellular, some are multicellular. जे मल्टीसेल्युलर आहेत ते आपल्याला डोळ्यांनी पण दिसतात, काही मात्र आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. असे पण काही फंगाय आपल्याला आहेत. तर अशा पद्धतीनं हा आपला तिसरा किंगडम की जो सॅप्रोफायटिक आहे, ज्याच्यामध्ये सेल वॉल असते पण तो फूड मटेरियल बनवत नाही, स्वतःचं फोटोसिंथेसिस करत नाही, अशा पद्धतीचा हा फंगाय. आता याच्यानंतर चौथा किंगडम, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट, दॅट इज नोन एज प्लांटी. दॅट इज नोन एज प्लांटी किंवा ज्याच्यामध्ये सगळ्या प्लांट्सचा समावेश होतो. त्याच्यामध्ये सगळ्या प्लांट्सचा समावेश होतो. दॅट इन्क्लुड्स ऑल दी प्लांट्स. आता याच्यामध्ये युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम्स आहेत. सगळे प्लांट्स आर युकॅरियोटिक. ऑल दी प्लांट्स आर युकॅरियोटिक. मल्टी सेल्युलर आहेत आणि ऑटोट्रॉफिक आहे. ते कॅन मेक देअर ओन फूड मटेरियल. त्यांना स्वतःचं अन्न स्वतःला बनवता येतं. त्यांच्यामध्ये क्लोरोफिल असतं, म्हणून प्लांट्सचा कलर ग्रीन कलरचा असतो. सो युकॅरियोटिक, मल्टी सेल्युलर, ऑटोट्रॉफिक ऑर्गॅनिझम्स. ऍक्च्युअली दिस इज द डेफिनेशन ऑफ प्लांट्स. प्लांट्स कोणाला म्हणायचं तर यांना म्हणायचं की जे युकॅरियोटिक आहे, मल्टीसेल्युलर आहे आणि ऑटोट्रॉफिक आहे. यांच्या सेल्स मध्ये एक सेल वॉल प्रेझेंट असते. जसं की आपण बघितलं फंगाय असेल, बॅक्टेरिया असेल, तसंच या प्लांट्सच्या सेल्स मध्ये सुद्धा आपल्याला सेल वॉल दिसते. इतर कुठल्या ऑर्गॅनिझम मध्ये तुम्हाला सेल वॉल दिसणार नाही, ॲनिमल्स मध्ये तर दिसणार नाही. ओके, सो प्लांट्स that are in eukaryotic, multicellular, autotrophic, having cell wall in their structure. Now this chloroplast and chlorophyll is present, which is required for the photosynthesis. Green color चं chlorophyll नावाचं जे pigment असतं, which is present in the chloroplast, which are sac-like structures. These sac-like structures are present in the leaves or the green parts of the plant. हे जे ग्रीन पार्ट्स असतात प्लांटचे, त्यांच्यामध्ये असणारं सॅक लाईक एका पिशवीसारखं छोटंसं स्ट्रक्चर, ज्याचे लेयर्सच्या वरती लेयर्स असतात, ते क्लोरोप्लास्ट. त्या सॅक लाईक स्ट्रक्चर मध्ये असणारं क्लोरोफिल नावाचं एक लिक्विड, ज्याचा रंग ग्रीन असतो. दॅट पिगमेंट, ग्रीन कलर्ड पिगमेंट, विच इज प्रेझेंट इन द क्लोरोप्लास्ट, विच आर सॅक लाईक स्ट्रक्चर्स. These sac-like structures are present in the leaves or in the green parts of the plant. This chlorophyll is important for the photosynthesis process. फोटोसिंथेसिसच्या प्रोसेस साठी हे क्लोरोफिल खूप आणि खूप महत्वाचं असतं. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. त्याच्यानंतर हे जे पुन्हा प्लांट आहे यांचं पुन्हा क्लासिफिकेशन होतं. वेगवेगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स वरनं त्यांचं पुन्हा क्लासिफिकेशन होतं की यांच्यामध्ये काही थॅलोफायटा आहेत,
थॅलोफायटा म्हणजे अशा पद्धतीचे प्लांट्स की ज्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रूट, स्टेम्स, लीव्स असं काहीच आढळत नाही. फक्त ग्रुप ऑफ टिश्यूज असतं आणि त्याला थॅलस असं म्हटलं जातं आणि त्या थॅलस सारखी यांची बॉडी असते, म्हणून यांचं नाव थॅलोफायटा. याचे एक्झाम्पल्स इथे दिलेत बघा, कॅरा असेल, युलोथ्रिक्स असेल, अशा पद्धतीची. त्याच्यानंतर पुढचा जो क्लास आहे या प्लांट्स मधला तो आहे ब्रायोफायटा. हे इन डिटेल आपल्याला क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स नावाचं चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ते येईलच. पण हे प्लांट्स जे एक्वेटिक आहेत आणि जमिनीवरती सुद्धा वाढतात अशा पद्धतीचे ब्रायोफायटा. अगदी सुरुवातीचे प्लांट्स जे पाण्यामधनं जमिनीवरती आले यांना एम्फिबियन्स ऑफ प्लांट्स असं म्हटलं जातं. प्लांट्स मधले एम्फिबियन्स म्हटले जातात हे ब्रायोफायटा. याची एक्झाम्पल मर्कॅन्शिया असेल, फ्युनारिया असेल, मॉस असेल, अशा पद्धतीची यांची उदाहरणं. नंतर आले टेरिडोफायटा. हा पण एक प्लांटचा वेगळा क्रायटेरिया. यांच्यामध्ये काय तर यांच्यामध्ये रूट्स आहेत, स्टेम्स आहेत, लीव्स आहेत. यांच्यामध्ये वॉटर कंडक्ट करून नेणाऱ्या झायलेम आणि फूड कंडक्ट करून नेणाऱ्या फ्लोएम नावाच्या टिश्यूज सुद्धा असतात. झायलेम आणि फ्लोएम कंडक्टिंग व्हेसल्स ज्याला म्हटलं जातं, की फूड कंडक्ट करून देणाऱ्या किंवा अन्न कंडक्ट करून देणाऱ्या व्हेसल्स असणारे हे टेरिडोफायटा. यांचे एक्झाम्पल फर्न असेल, सिलॅजिनेला असेल, अशा पद्धतीचे पुन्हा या प्लांट्सचं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे वर्गीकरण किंवा क्लासिफिकेशन झालेलं दिसतं. थॅलोफायटा असेल, ब्रायोफायटा असेल, टेरिडोफायटा असेल, जिम्नोस्पर्म्स असतील. जिम्नोस्पर्म्स अशा पद्धतीचे प्लांट्स की ज्यांच्यामध्ये सीड्स असतात. हे जे टेरिडोफायटा आहे, ब्रायोफायटा आहे, थॅलोफायटा यांच्यामध्ये सीड्स नाही. जिम्नोस्पर्म्स मध्ये सीड्स असतात पण फ्रूट्स नसतात. सीड्स आउटसाइड ऑफ द फ्रूट, फ्रूट्सच्या बाहेर, नेकेड सीड्स ज्यांना म्हणतात, ज्यांच्यावरती कोणतेही कव्हरिंग नसतं, अशा पद्धतीचे सीड्स असणारे प्लांट्स म्हणजे जिम्नोस्पर्म. त्याच्यामध्ये सायकस मोडतं, पायनस मोडतं, अशा पद्धतीचं. त्याच्यानंतर पुढचे प्लांट्स आहेत ते म्हणजे अँजिओस्पर्म्स. अँजिओस्पर्म्स असे प्लांट्स की ज्यांच्यामध्ये सीड्स असतात आणि फ्रूट्स पण तयार होतात आणि सीड्स हे फ्रूट्सच्या आतमध्ये असतात. फ्रूट्सचं कव्हरिंग त्यांच्या सीड्स वरती असतं. अशा पद्धतीचे मँगो असतील, रोज असतील, अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट सुद्धा आपल्याला आढळून येतात. तर हे 4 नंबरचं जे आपलं किंगडम आहे प्लांटिक, याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा की युकॅरियोटिक, मल्टीसेल्युलर, ऑटोट्रॉफिक ऑर्गॅनिझम्स हॅव्हिंग सेल वॉल इन देअर स्ट्रक्चर. त्यांच्या सेल स्ट्रक्चर मध्ये सेल वॉल असतं, मल्टीसेल्युलर असतात, ऑटोट्रॉफिक असतात, युकॅरियोटिक असतात. त्यांचं मग पुन्हा क्लासिफिकेशन पडत असतात. असे हे चौथा आपला किंगडम प्लांटिक. याच्यानंतर पुढचा जो आपला किंगडम आहे 5 नंबरचा, दॅट इज ॲनिमॅलिया किंगडम. याच्यामध्ये सगळे ॲनिमल्स मोडतात. याच्यामध्ये सगळे ॲनिमल्स मोडतात. दिस ॲनिमॅलिया किंगडम कन्स्टिट्यूट ऑल द ॲनिमल्स. This is the largest kingdom of all the 5 kingdoms. This is the largest. हा सगळ्यात मोठा किंगडम आहे. याच्यामध्ये मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक मोडतात. सगळे मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम्स यांच्यामध्ये मोडतात. पण यांचं एक वैशिष्ट्य की दे डू नॉट पजेस क्लोरोफिल. यांच्यामध्ये क्लोरोफिल नसतं, म्हणून ॲनिमल्सला स्वतःचं अन्न स्वतः बनवताच येत नाही. They all are heterotrophic. They all are heterotrophic. They are dependent on other living organisms for the food material. So they do not possess chlorophyll. All they are heterotrophic and they do not have cell wall. त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सेल वॉल नसतं, कुठल्याही प्रकारचं सेल वॉल नसतं. अशा पद्धतीनं हा शेवटचा आपला किंगडम ज्याचं नाव ॲनिमॅलिया. सगळे युकॅरियोटिक त्याच्यामध्ये मोडतात. मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक ज्यांच्यामध्ये सेल वॉल नसते आणि त्यांच्यामध्ये क्लोरोफिल सुद्धा नसतं. अशा पद्धतीनं हेटेरोट्रॉफिक मोड ऑफ न्यूट्रिशन असणारे. आता यांचं पण पुन्हा खूप वेगवेगळ्या प्रकारे वर्गीकरण केलं जातं की ज्यांच्यामध्ये पाठीचा कणा आहे म्हणजे व्हर्टेब्रेट्स, ज्यांच्यामध्ये व्हर्टेब्रा आहे त्यांना व्हर्टेब्रेट्स म्हटलं जातं. या व्हर्टेब्रेट्स मध्ये पण फिशेस येतात, काही रेप्टाइल्स येतात, काही बर्ड्स येतात, काही मॅमल्स येतात. अशा पद्धतीनं वेगवेगळे क्लास यांचे पडतात. फिशेस ॲक्वेटिक मध्ये राहणारे,
रेप्टाईल्स सरपटत जाणारे, काही ॲम्फिबियन्स आहेत फ्रॉग सारखे, टोड सारखे, त्याच्यानंतर बर्ड्स आहेत जी अंडी देतात, एग्स देतात, उडतात, एरियल लाईफस्टाईल असणारे, मॅमल्स आहेत जे पिलांना जन्म देतात वगैरे वगैरे. काही इनव्हर्टेब्रेट्स आहेत की ज्यांच्यामध्ये बॅकबोन नसतं, पाठीचा कणा नसतो, त्यांना व्हर्टेब्रा नसतो. त्यांच्यामध्ये पण मग पोरीफेरा असेल, निडारिया असेल, ॲनेलिडा असेल, मोलुस्का असेल, इकायनोडर्मॅट्स असेल, आर्थ्रोपोडा असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे फायलम्स पडतात. यांचं प्रत्येकाचं काहीतरी वैशिष्ट्य आहे आणि हे आपल्याला क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्स नावाचं जे चॅप्टर आहे त्याच्यामध्ये हे सगळं शिकायचं, हे सगळं बघायचंय. अशा पद्धतीनं ही आपली 5 किंगडम क्लासिफिकेशन सिस्टम, ज्याच्यामध्ये आपण मोनेरा बघितले, ज्याच्यामध्ये आपण प्रोटिस्टा बघितले, ज्याच्यामध्ये आपण फंगी बघितल्या, ज्याच्यामध्ये आपण ॲनिमॅलिया सुद्धा बघितले. तर हे अशा पद्धतीचे 5 किंगडमचं क्लासिफिकेशन सिस्टम जे आपल्याला कुणी सांगितलंय? रॉबर्ट हार्डिंग्स विटॅकर. हे नाव कधी विसरायचं नाही, खूप महत्वाचा शास्त्रज्ञ आहे.